कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेड शहरातील एलपी इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये नवरात्र उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची धूम होती। या कार्यक्रमांमध्ये पारंपरिक भोंडला स्पर्धेने विद्यार्थ्यांचा उत्साह खऱ्या अर्थाने शिगेला पोहोचला। विद्यार्थ्यांनी रंगसंगती, पारंपरिक कलाकृती आणि आकर्षक सादरीकरणातून आपलं कलाकौशल्य प्रभावीपणे दाखवलं। लहान गट 5वी ते 7वी आणि मोठा गट 8वी ते 10वी अशा 2 गटांमध्ये ही स्पर्धा पार पडली। विद्यार्थ्यांनी अत्यंत कलात्मकपणे भोंडला साकारत आपल्या पारंपरिक संस्कृतीचं सुंदर दर्शन घडवलं। स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले। या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक जागृती निर्माण झाली, एकत्रित काम करण्याची सवय लागली आणि त्यांना आपल्या पारंपरिक वारशाची उत्कृष्ट ओळख झाली आहे। प्राचार्य, पर्यवेक्षक, सांस्कृतिक मंडळाचे सदस्य आणि सर्व शिक्षक वृंदांच्या अथक प्रयत्नांनी आणि मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला।